साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी वचनाची प्रचिती देणारा एक अलौकिक सोहळा नुकताच सिंधुदुर्गातील घावनाळे येथील स्वामी समर्थ मठात पार पडला। आषाढी एकादशी आणि गुरु माऊलींच्या वाढदिवसाचं औचित्य साधून घावनाळे मठात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। यात सर्वात मोठं आकर्षण ठरलं ते म्हणजे स्वामींच्या मूर्तीची करण्यात आलेली संत तुकाराम महाराजांच्या रूपातील देखणी सजावट आणि पाठीमागे उभी असलेली विठ्ठल रखुमाईची सुंदर कलाकृती। केवळ धार्मिकच नव्हे तर लोकहिताचा वसा जपत या निमित्तानं मठात रक्तदान शिबिरासारखा स्तुत्य उपक्रम पार पडला, ज्यास नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला। या सोहळ्याचं मुख्य पर्व म्हणजे अक्कलकोट येथील समाधी मठातून नितीन पुजारी यांच्यामार्फत आलेल्या आणि स्वामींनी प्रत्यक्ष वापरलेल्या पवित्र पादुका घावनाळे मठात दर्शनासाठी दाखल झाल्या। परिसरातील सर्व भाविकांनी 30 जुलैपूर्वी घावनाळे मठाला आवर्जून भेट द्यावी आणि या दैवी सोहळ्याचा व पादुका दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन मठातर्फे करण्यात आलंय।